नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिलवान फुलकर आपलं ऑक्झन अकॅडमी ऑफ इंग्लिश या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तुम्ही स्टील हा शब्द शेकडो वेळा वापरला असेल. ते वाक्यातील क्रियेवर भर देण्यासाठी किंवा जोर देण्यासाठी मुख्यतः वापरलं जातं. ते क्रियाविशेषण आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओच्या शेवटी एक छोटी टेस्ट दिली जाईल, ती सोडवण्याचा प्रयत्न करा. स्पर्धा परीक्षेसाठी हे नक्की उपयोगी पडेल किंवा मग इंग्रजी पक्की करून पाहत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच वरदान ठरेल. चला व्हिडिओला सुरुवात करू. पहिला नियम आहे, जर वाक्यात फक्त एकटं क्रियापद असेल तर स्टील हे क्रियाविशेषण त्या एकट्या मुख्य क्रियापदाआधी येतं आणि ही सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजेच साधा वर्तमानकाळ आणि सिंपल पास्ट टेन्स म्हणजेच साधा भूतकाळ यांच्यासह हा नियम लागू पडतो. उदाहरण पाहू. The system still works. या वाक्यात वर्क हे एकटं मुख्य क्रियापद आहे, म्हणून नियमाप्रमाणे स्टील हे त्या क्रियापदाच्या आधी आलं. साहजिकच हे वाक्य साधा वर्तमान काळाचं आहे. आणखी एक उदाहरण बघा. आय स्टील लव्ह यू. यामध्ये सुद्धा लव या मुख्य क्रियापदाआधी स्टील हे क्रियाविशेषण आलं. दुसरा नियम पहा. पण मात्र एम, इज, वॉज अशा बी ची क्रियापदे असल्यास स्टील त्या बी च्या क्रियापदानंतर येतं. उदाहरण बघा. आय एम स्टील अँग्री. या वाक्यात एम हे बीचं क्रियापद आहे. पहा नियमाप्रमाणे स्टील हे बी नंतर आलं. आणखी एक उदाहरण पाहू. इट वॉज स्टील डार्क आउटसाइड. या वाक्यात वॉज हे बीचं भूतकाळातील रूप आहे, त्यानंतर स्टील हे क्रियाविशेषण आलं. आणखी एक उदाहरण. शी इज स्टील नॉट रेडी. इज नंतर स्टील हे क्रियाविशेषण आलं. परंतु पुढील नियम क्रमांक 3 कडे लक्ष द्या. स्टील हे बी या क्रियापदाच्या आधी येऊ शकतं जेव्हा ते इजंट किंवा वजंट अशा संक्षेपांचा भाग असेल, म्हणजेच बी या संक्षेपासह नकार केला जात असेल. उदाहरणार्थ बी ची क्रियापदे असेल प्लस एन अपॉस्ट्रोफी टी असेल, म्हणजे इजंट वजंट असं, तर स्टील हे बी या क्रियापदाच्या आधी येतं. तुलना करा. मागचंच उदाहरण बघा. शी इज स्टील नॉट रेडी. यात वाक्य नकारार्थी असलं तरी त्याचा संक्षेप नाही, त्यामुळे बी क्रियापदानंतर आला. परंतु शी स्टील इजंट रेडी या वाक्यात बी प्लस एन अपॉस्ट्रोफी टी असा संक्षेप असल्यामुळे स्टील हे बी या क्रियापदा आधी वापरावं लागेल. पुढील नियम पाहण्यापूर्वी अशीच दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. माझा हा छोटासा प्रयत्न आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. चला नियम क्रमांक 4 कडे वळू. संयुक्त क्रियापद असल्यास, म्हणजेच एक सहाय्यकारी क्रियापद आणि एक मुख्य क्रियापद असल्यास, उदाहरणार्थ हॅव सीन, कॅन राईट, हॅज बीन वेटिंग असं, स्टील हे होकारार्थी वाक्यात पहिल्या सहाय्यकारी क्रियापदानंतर येतं. उदाहरण बघा. आय कॅन स्टील रिमेंबर दॅम. या वाक्यात कॅन रिमेंबर हे संयुक्त क्रियापद आहे. यामध्ये कॅन हे सहाय्यकारी क्रियापद आणि रिमेंबर हे मुख्य क्रियापद आहे, त्यामुळे नियमाप्रमाणे स्टील हे क्रियाविशेषण कॅन ह्या पहिल्या सहाय्यकारी क्रियापदानंतर वापरलं गेलं आहे. आणखी एक उदाहरण. द मार्क्स कॅन स्टील बी सीन. पुढचं उदाहरण बघा. ही हॅज स्टील बीन वर्किंग हिअर. या वाक्यात हॅज बीन वर्किंग हे संयुक्त क्रियापद आहे. काळजी फक्त इतकीच घ्यायची आहे की स्टील हे पहिल्या सहाय्यकारी क्रियापदानंतर यायला हवं, त्यामुळे स्टील हॅज या पहिल्या सहाय्यकारी क्रियापदानंतर आलं. नियम क्रमांक 5 बघा. मात्र नकारार्थी वाक्यात हेच स्टील पहिला सहाय्यकारी क्रियापदाआधी येतं. तुलना करा. आय कॅन स्टील रिमेंबर हिज नेम. वाक्य होकारार्थी आहे आणि संयुक्त क्रियापदाचं आहे, त्यामुळे स्टील कॅन ह्या पहिल्या सहाय्यकारी क्रियापदानंतर आलं. आय स्टील कॅन्ट रिमेंबर हिज नेम. वाक्य नकारार्थी आहे, त्यामुळे स्टील कॅन ह्या पहिल्या सहाय्यक क्रियापदा आधी आलं. वी स्टील डू नॉट नो एक्झॅक्टली व्हॉट हॅपन. वरील वाक्यांचा नकार असल्याने स्टील पहिल्या सहाय्यकारी क्रियापदा आधी आलं. आता छोटीशी टेस्ट दिली आहे. आता या वाक्यात स्टील कुठे येईल ते सांगा. हे वर्क्स आहे. व्हिडिओ पॉज करा किंवा आठवून बघा. बरोबर. या वाक्यात वर्क हे एकटं मुख्य क्रियापद आहे, म्हणून नियमाप्रमाणे स्टील हे त्या क्रियापदाच्या आधी येईल, म्हणजे वाक्य ही स्टील वर्क्स हिअर असं होईल. आता ह्या वाक्यात स्टील कुठे येईल. इट इज कोल्ड हिअर. या वाक्यात इज हे बीचं क्रियापद आहे. पहा नियमाप्रमाणे स्टील हे बी नंतर येईल. हे वाक्य इट इज स्टील कोल्ड हिअर असं होईल. आता ह्या वाक्यात स्टील कुठे येईल ते सांगा. ही इजंट वर्कर हिअर.
या वाक्यात बी प्लस एन apostrophe टी असा संक्षेप असल्यामुळे स्टील हे बी या क्रियापदाच्या आधी वापरावं लागेल. त्यामुळे वाक्य हे ही स्टील इजंट वर्किंग हिअर असं होईल. आता ह्या वाक्यात स्टील कुठे येईल ते सांगा. ही हॅज बीन वर्किंग हिअर. या वाक्यात हॅज बीन वर्किंग हिअर हे संयुक्त क्रियापद आहे. यामध्ये हॅज बीन हे सहाय्यकारी क्रियापद आणि वर्क हे मुख्य क्रियापद आहे. त्यामुळे नियमाप्रमाणे स्टील हे क्रियाविशेषण हॅज या पहिल्या सहाय्यकारी क्रियापदानंतर वापरावं लागेल. त्यामुळे हे वाक्य ही हॅज स्टील बीन वर्किंग हिअर असं होईल. आता ह्या वाक्यात स्टील कुठे येईल ते सांगा. ही हॅजंट बीन वर्किंग हिअर. वाक्य नकारार्थी आहे. त्यामुळे स्टील हॅजंट या पहिल्या सहाय्यकारी क्रियापदाआधी येईल. त्यामुळे हे वाक्य ही स्टील हॅजंट बीन वर्किंग हिअर असं होईल. तर अशा प्रकारे स्टील वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन संकल्पनेसह. तोवर काळजी घ्या. इंग्रजी शिका, इंग्रजी बोला, इंग्रजीवर प्रभुत्व मिळवा. ऑक्झिन अकॅडमीसह.